आता मी तुमका स्पेशल म्हणजे रतांबे कोकम म्हणतात ना, गावात कोकणात कोकम करतात, ते कशापासून बनवतात तुमका दाखवते. बेलाने मी फिरतो. हे मंडप आलेले संध्याकाळी आहे बघा. पेरूच्या शोधात जातो आम्ही. पेरूचा नमस्कार मित्रांनो, काल साखरपुडा वगैरे सगळं झालेलं असा आणि कालचे व्हिडिओ बघितला असालच काय परिस्थिती झालेली. पूर्ण सगळा पावसामुळे सगळं हे झालेलं. आता मंडप बघा, सगळं सामान भिजलेलं आहे इकडे पूर्ण. आणि आता ऊन पडलेलं सकाळी सकाळी. आणि आता उठलो मी, फ्रेश वगैरे झालो. आज काय कार्यक्रम नाही या, आता 2 दिवसांनी कार्यक्रम हा सगळा, तांदूळ निवडूचा वगैरे सगळा. तर आता हे बघा इकडे सकाळी सकाळी बॅट बॉल खेळायला चालू केलेलं असतं सगळ्यांनी. आणि आज बघा मस्त ऊन पडलेला सकाळी आणि संध्याकाळचाच वातावरण असं टाईट होतं ना पावसामुळे. आणि आता हे बघा इकडे बॅट बॉल चालू आहे समोरच. आणि सगळा ग्राउंड बघा आपला, म्हणजे सगळा खळा पूर्ण भिजलेला, शेणान सारवलेला होता आणि पूर्ण भिजून सगळा वाट लागलेली आहे. आता इकडे बघू पूर्ण दिवस आपण कुठे कुठे काय काय होतला तर तुमका बघू भेटत आजच्या व्हिडिओमध्ये. आता इकडे विहीर साफ करतो, तुमका दाखवते. आमच्या विहिरीचा काहीतरी साफसफाई चालू आहे. आता मस्तपैकी आम्ही फोडणीचं भात खालो. खूप दिवसांनी गावा गेल्या मस्त फोडणे परतले आणि सगळ्यांनी बसान खालो गेलो. हे बघा इकडे आम्ही असं खाली बसासाठी गेलेला, म्हणजे जेव कसा बसायचा, मस्त गोल बसायचा सगळ्यांनी. आणि आता खाली जाऊया, बघूया खाली फिराने होऊया. म्हणजे गावी इल्यापासून मी खाली गेले आहेत ना. हे बघा इकडे जेवणासाठी मंडप असा केलेला लग्ना दिवशी. आणि इकडे पण आहे बघा असा बनवलेला. इकडे हॉलिजन लावलेलं. इकडे काल पाऊस इल्लो म्हणून असा मधीच उभ्या करून ठेवलेला, म्हणजे कसं पाणी चारवला साईडने जातला असं. हे बघा इकडे सारवलेला बिरवलेला. इकडे जेवण करतील आणि इकडे वाढतील वगैरे जेवण. ह्या पण येईल आता, आवडतो बघू गेला. आता आपण जाऊया माडाच्या आपल्या बागेत. पेरू धरलेत का बघा, इकडे पेरूचा झाड आहे. पेरू भेटतात का बघूया आधी. पेरूच्या शोधात जातो आम्ही. पेरूचा झाड आहे बघा समोरचा. पेरू पहिले खूप लागायचे, आता बघूया काय लागला काय. नारळ बिरळ पडलो काय बघ, दिसता काय. पेरू भेटलेले असतात आमका. हे बघा बारके आहेत, छोटे आहेत. हे बघा छोटं आपण पिकलो आहे बघा. भेटलो तुका पिकलो. अरे वा, पिकलेलं पेरू भेटलेलं आहे का खया. या बघा पेरू भेटलेलं आपल्या बघा. पिको एकदम. आज काय तसं काम नाही. जेवण आता काय बनवतात गो जेवण आज स्पेशल. सार गोलम्याचा सार असा स्पेशल आज. आणि फणसुल्याची भाजी. रविवार फणसुल्याची भाजी पण. आणि आता पेरू खातो आम्ही राऊंड मारत आहे बघा खाली माडात. ही सगळी माडाची बाग आहे बघा इकडे. इकडून नाही, इकडून दुसऱ्यांची आहे. मग बाबा पेरू लाल बघा, लाल पेरू. तुमका आता विहीर दाखवते, छोटी विहीर. ही बघा डुकरे पडू ह्याच्यात ना डुकरे पडतात. डुक्कर पडलेले 2 वर्षा. म्हणजे इकडून असे डुक्कर रात्री जातात धावत. ते चुकान ह्याच्यात पडलेले होते. त्यांना काळोखात दिसली नाही विहीर, इकडून सुसाट आणि ह्याच्यात पडले. त्याच्यानंतर आम्ही त्यांचा काय करूचा होता केलं. आता मी तुमका स्पेशल म्हणजे रतांबे कोकम म्हणतात ना, गावात कोकणात कोकम करतात, ते कशापासून बनवतात तुमका दाखवते. आगुळ म्हणतात, कोकम म्हणतात. ते हे बघा आमच्याकडे झाड बघा, 2 झाडं आहेत. किती धरली आहेत बघा, मरणाची धरली आहेत. हे बघा ही लाल दिसतात ना, ही बघा. आता ही कच्ची आहेत अजून, ही पिकली नाही. ती पिकल्याच्या नंतर अशी लाल होतील. हे बघा कोकम आपले बनवतो, जेवणात आपण यूज करतो. गावात किती महाग गावतात ती बघा. आणि हय अशी पडान जातात खाली बघा, किती पडलेत बघा. अरे बघा. आणि इकडच्या साईडला इकडे हिरवे असतात सगळे. लग्नाचा सीझन चालू आहे त्यामुळे कोणी ह्या वर्षी घरात आंब्याचा केलेला नाही. अरे बघा. आणि खाली इकडे व्हाळ म्हणजे छोटीशी अशी नदी आहे, पाणी वाहत जाता. व्हाळ म्हणतो आम्ही, व्हाळ. नारळ बघा ह्याच्यावर झालं आहे. 1-2 शेळी नाही आहेत. हे बघा हे पण असत.
थोडीशी शेळी असत हयो एका दोन नारळ आता पडतो 2-3 दिवसांत. संध्याकाळी बघू. आता माडात जाऊन इलो आणि संध्याकाळी आपण तुमका मी आंब्याचे ह्या दाखवतोय. त्या साईडला बाग आमची आंब्याची मस्त मोठे मोठे आंबे असतले धरले आहेत. काढून घेऊन गेले असतले ते दिलेले असतात आमचे. पण तुमका संध्याकाळी गेले तर दाखवते ती पण बाग फिरवून आणतोय. दाखवा ना कुठले आता हे इकडचे दाखव रोडवरचे दाखवतेच पण तिकडची जी मोठी बाग असतात ती तुमका संध्याकाळी दाखवेन. आता वरती घराकडे येलोय बघा डायरेक्ट. इकडे ही केळीची बाग आहे बघा सगळी. इकडे आता केळी लागली नाहीत सगळीकडे केळी होते बघा आणि इकडे फणस होते हे बघा असे धरलेले आहेत वर वर वर. हय पण एक पेरूचं झाड आहे बघा. हयो पेरू धरले आहेत मोठे मोठे हे बघा दिसत असतील हे बघा छोटे. इकडे घराच्या बाजूकच एकदम ह्या साईडला पाठच्या साईडला. अरे वा गिफ्ट भेटलेलं आहे तुला दाखव. हळदीक दिवशी ना हळदी दिवशी लावायला आणलेलं आहे आपल्याला. बनवायचं अजून तांब्यात बनवू काय होता कसं बनवलेलं एक नंबर मस्त गोड गोड सब्जा बिब्जा टाकून बनवलं ना भारी. इकडे ह्यांचा बघा काय चालू आहे. इकडे थोडा मोडी चालवली आहे अदवायची. काय करतोय दाखव. बॅटरी बिटरी लावल्या पंखे बिंके होते बघा. हे पेटला मारे लाईट ही बघा. LED लाईट पेटवून दाखवल्या ना दोन भारी. बेलाने मी फिरतो आणि हे बघतो ते बघा बेलाचे मित्र धरल्यान बिरल्यान तर भीती बाकीच्या मांजरांका धरतात ना म्हणून हे बघा फिरता नवीन काहीतरी इला म्हणता. हे बघ इकडे भांडे बिंडे घासायचं काम चालू आहे. इकडे बावडर बघा कपडे भांडे चालू असतात सगळी धुवची. आता वरती दुकानात दाखवतोय मग आमचं दुकान वरती दाखवतोय रोड साईडलाच आहे. हे बघा इकडे दुकानात जनरल स्टोअर्स हे बघा. डोरा घेऊन गेलो ह्या बघ हे डोरा दुयानी हे बघा. आता इकडे काय बनवतो दुय ट्रॅक्टर कसं आहे बघा यूट्यूबवर बघून बनवतात असं ते ट्रॅक्टर आता बनवतील. बघू यात सक्सेस होता की नाही यांचो. हे मंडप आलेले आहेत संध्याकाळी बघा लाइटिंगचं काम चालू. हे बघा इकडे आता काल पावसामुळे सगळं गोंधळ झालेलो. पाऊस काल इलो आणि सगळं वाटवा लावलेला आणि आता सगळा पत्र बित्र सगळं भावा नेलो आता साफ करतो. हे बघा साफसफाई चालू आहे इकडे खालच्या साईडला. हे बघा इकडे खाली पण खळा वगैरे साफ करणं चालू आहे. बेला बघा फिरवतं काय. हे बघा इकडे झालेलं आपण जेवण करतले त्यांच्यासाठी इकडे मंडप आहे बघा आणि इकडे जेवक बसतले त्यांचं मंडप चालू आहे. इकडे बघा झालेला जागा पॅक केली. इकडे जेवण वगैरे बनवतले चूल वगैरे बनवून ह्या साईडला. हे आमची डोनी बघा इकडे विहीर आणि विहिरीकडून मोटार करून इकडे डोनी आहे म्हणजे कपडे इकडे धुक सगळ्यांका अंघोळ मुंगोळ करू गावा कसा असताय बघा. इकडे आमची छोटीशी डोनी आहे इकडून पाणी असा झाडांका जाता बघा. काकी भाकरी भाजत आहे. तो बघा मंडप फायनली रेडी झालेलो असा जेवणाचं संध्याकाळपासून काम चालू असा आणि आता झालेलं आहे बघा पूर्ण लाईटी बिटी लावून. आणि इकडे पण आहे बघा आपण आम्ही केलेला जेवणकारांसाठी तर आपण इकडे रेडी झालेला लाईटी बिटी सगळे लावलेले आहेत. हे बघा आता आम्ही इकडे वरती दुकानाकडे बसलो सगळे काका बी काय बघा
आणि ओम आणि बघा इकडे थंड वगैरे पितात सगळे, मस्त टाइमपास. आणि रात्री असं स्पेशल चिकन आमच्याकडे, चिकन आणि भाकऱ्या भाऊ भेटलेल्या चुलीवरचं चिकन. मगाशी तुमका दाखवले ते जेवण चालू होतं तयारी, आणि आता रात्री आपल्याकडे चिकन आहे. तर बघूया आता. मी वाईट जरा दुकानाकडे बघतो, जरा थंडा बिंडा पितो तोपर्यंत. आता ही बघा सगळी सानिका चाललेली आहे केळवणला बाजूक, आणि ही सगळी सोडू जातात त्या केळवणला सोबत. करवली करवली 2 करवली बघा इकडे. आणि इकडे आता लायटिंग बिटिंग बघा आजच केली आहे पूर्ण, मस्त एकदम मंडप. आता मस्त आम्ही जेवायला बसतो. चिकनचा बेत आहे तुमका बोलले तसा, चिकन भाकरी वगैरे मस्त गरमागरम चिकन जेवणार. नाही ना हे बघा चिकन सगळी जेवण बसलेले. सगळे जेवण बिवून बाहेर बसलेत बघा मस्त अंगणात. वरती चटई बिटाई घालतो, बाहेर झोपायची तयारी चालू आहे. आणि हे मस्त बसलेत सगळे बघा, पत्ते खेळायचं प्लॅनिंग चालू आता. सोर आहे इधर बाहेर या अंगणात. आम्ही आता झोपतोय बघा खळात, बाहेरच्या पडवीत सगळी मस्त वेगळी रात्री. हे बघा ते मस्त बाहेर बसली आहेत, झोपायची वेळ झालेली आहे, सगळी झोपतो आता. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ संपलेला असा. पूर्ण दिवस सगळं कामकाज केलं आम्ही, सगळं मंडपाचं काय होतं तर बारीक सारीक केलं. उद्या पण बारीक सारीक अजून काय काय तयारी चालू असा करूची असा, मेहंदी कार्यक्रम असा, बाकी अजून काय काय खूप तांदूळ निवडूचं असा, जे सगळी परंपरा ज्या लग्नाची असतात तुमका सगळं बघू भेटलेला असा व्हिडिओ. तर बघत राहा व्हिडिओ उद्याचं पण. तर चला हे व्हिडिओ इकडेच एंड करते. नवीन कोण असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा, लाईक पण करा.